जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पोईप नंबर 1 या शाळेमध्ये पुरेसे शिक्षक उपलब्ध नसल्यामुळे शाळेतील आमची व्यवस्था होत नाहीये, जोपर्यंत प्रशासन इथे लक्ष देत नाहीये तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही असंच ह्याच प्रकारे चालू ठेवणार। मग ते किती दिवस जाऊन आणि किती उपाशी राहून दे, ही सगळी जबाबदारी फक्त प्रशासनाची राहील। काय बरं वाईट झालं, काय गोष्टी घडलेत, ही गोष्ट फक्त प्रशासन राहील असं या सगळ्यांच्या पालकांच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने मी ते सांगतोय। आणि आज पुढे आज 2 शिक्षक जे आहेत त्यांना मी पूर्णपणे नाविलाजाने पूर्ण खोलीत बंद करून घेतलंय। जोपर्यंत शिक्षण अधिकारी येत नाही आणि ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच सुरू राहणार। सरपंचाने ही सगळे ग्रामस्थ वगैरे, मी पण ग्रामपंचायत सदस्य आहे, हे ग्रामस्थ सगळे पालक मुलं सगळे तिकडे आले होते। तिथून आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट केलं। त्यांनी सांगितलं एक साधारण 12 वाजेपर्यंत आम्ही येतो आणि तुमचा जो काय मुद्दा आहे तो आम्ही सॉल्व्ह करतो। पण आता अजून 5 वाजले आहेत, 5 वाजले तरी कुठचंही प्रशासनाचा अधिकारी आले नाहीयेत। याचा अर्थ तुम्हाला सरपंच तुम्हाला सहकार्य करत नाही असं? सरपंच आहेत बरोबर, सरपंच आले होते, सरपंचांनी पण त्यांना फोन केलं होतं, त्यांनाही दाद दिले नाही। आम्हाला ग्रामस्थांना नाही, त्यांनाही दाद दिले नाही। 35 मुलात उपाशी तिथे बसून आहेत, त्यांना काळजी नाहीये। पालक म्हणून माझं असं मत आहे की आम्ही आता सकाळपासून इथे 9:30 वाजल्यापासून मुलांना घेऊन बाहेर उन्हातानात आहोत। आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करतोय तर त्यांनी आमची त्यांनी स्वतः म्हणून एकदा तरी दखल एकदाही दखल घेतलेली नाहीये की बाबा तुमची अजूनपर्यंत एकानेही आम्हाला विचारलं नाही की सकाळपासून तुम्ही उन्हातानात आहात, मुलांची जेवणाची नाश्त्याची वगैरे काय व्यवस्था वगैरे केलात काय? मग त्यांना शासनाला आमच्या याचं काहीच पडलेलं नाही आहे का? मुलांना एखादं जर काही सकाळपासून झालं असतं कुठे काय तर कोण जबाबदारी घेणार असतं त्यांची? आणि आतापर्यंत त्यांच्यानी आमच्या मुलांची आमची कोणाचीच दखल त्यांनी घेतलेली नाही। एकही फोन त्यांनी वारंवार आम्हाला उत्तर असे देत आहेत की आम्ही येतोय, ह्या वाजेपर्यंत आम्ही येतोय, त्या वाजेपर्यंत आम्ही येतो, पण अद्यापही ते हजर झालेले मालवण तालुक्यातील पोईपमध्ये आता शाळा बंद आंदोलन आम्ही सुरू ठेवलं आहे। त्याबरोबर सगळी मुलं आहेत, पालक आहेत, ग्रामस्थ पण आहेत। आज सकाळपासून एक साधारण 8 ते 10 महिने एक शिक्षक नसल्यामुळे मुलांचं खूप नुकसान झालेलं आहे। वारंवार शिक्षण अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केलं, व्हिडिओशी कॉन्टॅक्ट केलं, या संदर्भात बऱ्याच गोष्टी आम्ही संदर्भात बोलणं केलं, पण 2-2, 3-3 महिन्यासाठी एक शिक्षक पाठवतात आणि 2 महिन्यांनी परत दुसऱ्या शाळेवर पाठवतात। असे 7 ते 8 महिने ही गोष्ट चालू आहे। मुलांचं नुकसान झालं वेगळं आहे। आज ही आमच्या पोईपमधील केंद्र शाळा आहे, बऱ्याच गोष्टी इथे होतात। आजूबाजूच्या 40 शाळांच्या स्पर्धा इथे होतात, क्रीडा स्पर्धा होतात, मोठी मुलांची जबाबदारी असते। आज एक शिक्षक फक्त 4 वर्ग सांभाळतोय। 35 मुलं आहेत, 35 मुलांचा इथे पट आहे आणि त्या मुलांची जर काय छोटी मोठी गोष्ट घडली, बरं वाईट झालं तर जबाबदारीला कोण आहे? कुठचंही प्रशासन आज जबाबदारी घेत नाहीये। आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून इथे ग्रामपंचायतीमध्ये आहोत, एक पोईपमध्ये मी रॅली पण काढली, इथे बसून आहोत, तरी पण उन्हात बसून आहोत, मुलं उपाशी आहेत, आम्ही सर्व उपाशी त्यांच्यावर बसलो आहेत, पण कुठचीही जबाबदारी आज प्रशासन घेत नाहीये। प्रशासनाला आम्ही सकाळपासून 8 ते 10 फोन केले, काही फोन आमचे फोन उचलले गेले नाहीयेत। उत्तरं येत आहेत, ते ह्याला पाठवलं त्याला पाठवलं, तो येतोय हा येतोय, पण कुठचं तरी शाश्वत आतापर्यंत आम्हाला उत्तर मिळालं नाहीये किंवा अजून कोण येणार हे आम्हाला माहित नाहीये। आता आम्ही 5 वाजले, 5 वाजता आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना परत आता फोन केला तर बघतो कोणाला तरी पाठवतो, हीच उत्तर अजून आम्हाला आता येत आहेत। मग कुठचीही जबाबदारी प्रशासनाची नाही आहे का? मग जिल्हा परिषद शाळेचा वाली कोणच नाही आहे काय? आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक दुर्दैवी अशी गोष्ट अशी वाटते की शिक्षण मंत्री आज आमच्या जिल्ह्यातले आहेत। ही बाब अगदी दुःखदायक आहे की शिक्षण मंत्री आज आपल्या जिल्ह्यातले आहेत आणि हे जवळचे असून सुद्धा आज ह्या जिल्हा परिषदांची दाद घेत नाहीयेत, कोणच वाली नाहीयेत। काय त्यांना पूर्णपणे ही शाळा बंद करायची आहे सगळे?
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.